विश्वासघात करणारा माणूस आमच्याजवळ म्हणजे त्याच ना ज्या खिचडी चोरीमध्ये होत्या त्याच ना त्या किशोरी पेडणेकर कोविडच्या काळामध्ये जेव्हा लोक मरत होती तेव्हा यांना मला वाटतं ते काय ते डोम बांधायचे तेव्हा कुठले ते कोविड सेंटर याच्यामध्ये पैसे खाणाऱ्याच त्या किशोरी पेडणेकर आणि एकदा मग मला वाटतं किरीट सोमय्याची मागे लागल्यानंतर यांना छातीत दुखायला लागलं त्या ॲडमिट झाल्या त्याच नाही या बरोबर ना ते आता खिचडी चोरीचं ऑडिट होतं त्याच्यामध्ये काय निकाल निघतो ते बघूया त्यांना कोणावरच बोलायचा अधिकार राहिलेला नाही कोविडच्या काळामध्ये तुम्ही जे पाप केलं ते ह्या जन्मात होऊन येऊ शकत नाही विश्वासघात करणारा माणूस आमच्याजवळ म्हणजे त्याच ना ज्या खिचडी चोरीमध्ये होत्या त्याच ना त्या किशोरी पेडणेकर कोविडच्या काळामध्ये जेव्हा लोक मरत होती तेव्हा यांना मला वाटतं ते काय ते डोम बांधायचे तेव्हा कुठले ते कोविड सेंटर याच्यामध्ये पैसे खाणाऱ्याच त्या किशोरी पेडणेकर आणि एकदा मग मला वाटतं किरीट सोमय्याची मागे लागल्यानंतर यांना छातीत दुखायला लागलं त्या ॲडमिट झाल्या त्याच नाही या बरोबर ना ते आता खिचडी चोरीचं ऑडिट होतं त्याच्यामध्ये काय निकाल निघतो ते बघूया त्यांना कोणावरच बोलायचा अधिकार राहिलेला नाही कोविडच्या काळामध्ये तुम्ही जे पाप केलं ते ह्या जन्मात होऊन येऊ शकत नाही